पेडणे तळरणा दत्तात्रयाचो पयलो वर्धापन दीस मनयलो। त्या निमतान देवस्थान समितीन 5 दीस वेगवेगळ्यो कार्यावळी घडोवन हाडल्यो। पेडणे तळरणा दत्तात्रयाचो वर्धापन दीस भाविकांनी एकठांय येवन मनयलो। कार्यावळींत भजन, कीर्तन अशा वेगवेगळ्या धार्मिक विधींचो आस्पाव आसलो। बिहारचो राज्यपाल राजेंद्र आर्लेकरांच्या हस्तुकी पूजा जाली। वर्धापन दिसाची अनिल विठ्ठल सरमोकादमान पुराय माहिती दिल्या। धरी रे मना तू धरी रे मना तू धरी रे मना तू विश्वासयाना श्री गुरुदेव दत्त या ठिकाणी श्री दत्त क्षेत्र या ठिकाणी तळरणा इथे श्रीपाद भेंडे आणि त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांचे चिरंजीव श्रीपाद भेंडे, त्याचप्रमाणे त्यांचे गोविंद श्रीपाद भेंडे यांच्या सौजन्याने या ठिकाणी श्री दत्त मंदिर गेल्या वर्षी या ठिकाणी उभारण्यात आलं आणि आज 1 वर्ष पूर्ण होत आहे। म्हणजे या ठिकाणी श्री दत्त स्थापना दिन अर्थात वर्धापन दिन या कार्यक्रमाला आम्ही भरगच्च असा कार्यक्रम ठेवला आणि पहिल्या दिवसापासून 17 डिसेंबरपासून कार्यक्रम सुरू झाला। आजचा 5वा दिवस। ह्या 5व्या दिवशी आम्ही सगळे दत्तभक्त एकत्र येऊन सगळ्यांच्या सहकार्याने, विशेष करून सांगायचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समोर दरवाजा जो दिसतो आहे हा दरवाजा सागवानी मेकअप करून या ठिकाणी दिल्लीचे एक नामवंत उद्योजक आणि मंत्री कमल दिवाण यांच्या सौजन्याने या ठिकाणी आम्हाला दरवाजा मिळालेला आहे। त्याचप्रमाणे या ठिकाणी लोखंडी आमचे ग्रिल होते, त्याच्या जागेवर त्यांनी स्टीलचे ग्रिल घालून देऊन स्लाइड सकट तेही त्यांनी आमच्या ह्यामध्ये कार्यामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी आम्हाला उपकृत केलेला आहे। गोवा 365 खातीर गौतमी गावकर आणि शिवानी सांगेलकार।